सबस्क्राईब करा आपल्या स्मिस किचन चॅनलला आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स मिळवा। हॅलो फ्रेंड, नमस्ते। आज आपण सुक्क चिकन करणार आहोत। त्याच्यासाठी मी हे 750 ग्रॅम चिकन घेतले, चांगलं धुवून 2-3 वेळा घेऊन स्वच्छ करून घेतले। तर त्याच्यासाठी हा मसाला लागणार आहे। 1-2 कांदे घेतलेत छोटे, मी पातळ असे चिरून, हे बघा स्लाइस करून। 15 लसूण पाकळ्या आहेत, आलं आहे, कोथिंबीर आहे, एक अर्धा टोमॅटो घेतला आहे आणि ह्या 2 हिरव्या मिरच्या आहेत लाल झालेल्या। आता आपण हे आधी मसाला भाजून घेऊया चांगला। इथे मी गॅसवर तवा ठेवलेला आहे, त्याच्यात हे आपण थोडंसं तेल टाकून चांगला गुलाबी रंगावरती भाजून घेऊया। आता आपला हा कांदा चांगला बदामी रंगावरती झालेला आहे। आता आपण टोमॅटो पण चांगले भाजून घेऊया। त्याच्यातच लसूण, आलं आणि मिरच्या पण भाजून घेऊया चांगलं। आपला हा टोमॅटो पण चांगले भाजून झालेले आहेत। आता आपण सगळं मिक्स करूया। गॅस बंद करते आणि जरा गार झाला की आपण मिक्सरला वाटून घेऊया। ही कोथिंबीर पण त्याच्यातच टाकायची आहे। आता हे थोडं गार होऊ दे, मग आपण मिक्सरला वाटून घेऊया। आता आपला हा मसाला गार झालेला आहे। आता आपण तो मिक्सरला लावून घेऊया। पाणी न घालता वाटून घ्यायचं आहे वाटण, बारीक एकदम। अजून झालंही नाही बारीक। आपलं वाटण चांगलं बारीक झालेलं आहे। आता आपण चिकन फोडणीला घालूया। आता मी गॅसवर कढई ठेवते। त्याच्यात तेल घालते। तेल जरा चांगलं तापू दे। तर हे आपलं तेल तापले, त्याच्यात हे तमालपत्र टाकते मी। हे वाटलेलं वाटण आहे ते त्याच्यात टाकूया आपण आता। चांगलं परतून घेऊया तेलात। तर हे चांगलं तेलात मिक्स झाले, ते चांगलं अजून भाजूया तेल सुटेपर्यंत। तर आपण त्याच्यात सुकी मसाले टाकूया। हे काश्मीरी लाल मिरची आहे थोडीशी, हा घरचा गरम मसाला लाल मसाला आहे तो 1-2 चमचे टाकूया। हा गरम मसाला 1 चमचा, अर्धा चमचा हळद आणि हा चिकन मसाला आहे तो 1 चमचा टाकते। हे सगळे मसाले आपण भाजून घेऊया परत चांगले। तेल सुटेपर्यंत भाजायचे आहेत। आपले मसाले सगळे भाजून झाले। आता त्याच्यात आपण हे चिकन टाकूया। आणि ते आपण मिक्स करून घेऊया। त्याच्यात चवीनुसार
मीठ टाकू थोडं. आणि आपल्या मिक्सरच्या भांड्यात आपण थोडंसं 1-2 चमचे पाणी घालूया. सगळं मसाला काढून घेऊ त्याचा. दोन चमचेच आहे ते फक्त त्याच्यात घातले. जास्त पाणी घालायचं नाही, आपल्याला सुकं सुकं करायचं आहे ते. मटण आता आपलं सगळं मिक्स करून झाले व्यवस्थित. आता आपण त्याच्यावरती गॅस जरा मीडियम करूया आणि एक 20-25 मिनटं चांगलं शिजवून घेऊया ते झाकण ठेवून त्याच्यावरती. आपलं चिकन बऱ्यापैकी सुकलेलं आहे. हे बघा व्यवस्थित सुकलं आहे, जास्त पाणी नाही आहे. तर हे तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर, नानबरोबर खाऊ शकता. आपलं हे सुकं चिकन आता झालेलं आहे. ही रेसिपी तुम्हाला आवडली तर तुमच्या प्रतिक्रिया मला कळवा. तुम्ही करून बघा, खाऊन बघा. आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू.